त्याची तयारी असेल, कोणावरती अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरुद्ध उभं राहण्याची त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे, याच मुळात संदेश पारकर हे नगराध्यक्षाचे उमेदवार असल्यामुळे आज या शहरामध्ये शहर विकास आघाडी झालेली आहे. आणि या शहर विकास आघाडीमध्ये किती जरी मुदतसुद्धा बातम्या येत असतील ही युती कोणाची आहे, पण ही युती कणकवलीच्या परिवर्तनासाठी आहे, कणकवलीच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून उद्याच्या 3 डिसेंबरला ज्यावेळी मतमोजणी होईल त्यावेळी सन्माननीय संदेश पारकर हे या शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष होतील. आणि नगराध्यक्ष होण्यासाठी मी त्यांना ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी विनंती करतोय की सुभाषजी गोवेकर यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. सुभाषजी गोवेकर यानंतर माननीय शिवसेनेचे नेते राजेश जिते यांना विनंती करतोय की त्यांनी 2 शब्द मार्गदर्शन करायचे. आजच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांनी या निवडणुकीची धुरा पूर्णपणे आपल्या हातात घेतली, ज्यांच्यामुळे या निवडणुकीला पूर्ण चैतन्य आलं, ते कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेश राणे साहेब. आता त्यांनी मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी सन्माननीय सतीश सावंत, इथले लोकप्रिय उमेदवार ज्यांच्यासाठी आपण जमलो ते आदरणीय संदेशी पारकर, सन्माननीय संजय आंग्रे, सन्माननीय गोवेकर साहेब, सन्माननीय प्रथमेश टिटी, सन्माननीय आमचे सगळेच वर्चुअल मान्यवर नागेश मोरे, सगळ्यांची नावं घेत नाही. सगळे नगरसेवक उभे राहिले, आमचे सगळे भावी नगरसेवक, पत्रकार मित्र, बंधुवान भगिनी. आजची निवडणूक ही आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी लढवतो. कणकवली शहरात हे आपलं राष्ट्रीय महामार्गावरचं शहर आहे. अनेक वर्ष आपण या शहरामध्ये राहतो. भालचंद्र मामाच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी या शहराला अतिशय चांगलं वैभव येण्यासारखी परिस्थिती आहे. आणि म्हणून निलेश राणे असतील, आता उदय सामंत पण या ठिकाणी येत आहेत. या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जो नगर विकासाचा जो पैसा असतो तो खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावा आणि कणकवलीसाठी असलेल्या ज्या सोयी आहेत ह्या आपण या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्या, हा आजचा निवडणुकीचा प्रमुख उद्देश आहे. आणि म्हणूनच आम्ही आता उद्या आमच्या इथे ठरवलंय की इथे चांगले गार्डन व्हायला पाहिजे. इथे चांगल्या प्रकारच्या जी आता आपली ड्रेनेज सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी व्हायला पाहिजे. एखादं स्टेडियम व्हायला पाहिजे. आणि म्हणून आमचे सगळ्यांचे प्रयत्न असे आहेत आणि त्याचं नेतृत्व मी आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो निलेश राणे साहेबांनी या ठिकाणी घ्यावं आणि खऱ्या अर्थाने या गावाच्या विकासाला चालना द्यावी. आणि याच उद्देशाने संदेश पारकर यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतो. आज आपण सगळ्यांनी विचार करूया की संपूर्ण या जिल्ह्यामध्ये 4 निवडणुका आहेत. त्यात महाराष्ट्राचा सगळ्यात लक्षवेधी निवडणूक म्हणून कणकवलीकडे बघितलं जातं. आज आपण सगळे एकमेकाच्या आपसात कोण नातेवाईक आहेत, काय आहेत, आपण कोणाचे वय आपण ऐकत नाहीये. पण ही निवडणूक एवढ्यासाठी महत्वाची आहे. आतापर्यंत जे काही वेगवेगळ्या दबावाखाली लोक राहत आहेत, म्हणजे पहिल्यांदा मला अनुभव आला की 8 दिवसात पहिले कोण लोक बोलत नव्हते, आपल्या मनातल्या ठिकाणी शंका सांगत नव्हते. पण आज या ग्रामीण भागातील किंवा शहरातील जी सगळी मंडळी आज वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बोलायला लागली की आपल्याला खऱ्या अर्थाने विकास या ठिकाणी आता जर व्हायचा असेल, करायचा असेल
तर निलेश राणे साहेबांची भूमिका घेतली, त्याच्या पाठीमागे उभं राहावं. मी मुद्दामून पुन्हा पुन्हा सांगतो की निलेश राणे यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देईल की त्यांनी ही निवडणूक कदाचित जर आपल्या अंगावर घेतली नसती तर कदाचित आम्ही पण पुढे गेलो नसतो. आणि म्हणून हे सगळ्यांना एकत्र घेऊन, या शहरामध्ये अनेक वेगळे पक्ष आहेत, त्या सगळ्या पक्षांना एकत्र घेऊ आणि त्यांना सांगितलं आम्ही कणकवलीकर पण आपण एकत्र जाऊया. ही निवडणूक उद्या सकाळी प्रत्येक जण आपल्या पक्षाच्या जीवावर लढवली गेली असते, पण जो उद्देश होता तो साध्य झाला नसता. आणि म्हणूनच मी जास्त वेळ न घेता, उदय सामंत पण येथे थोड्या वेळात हजर होतील, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की संदेश पारकर हे एवढे एकटे येऊन चालणार नाहीत. आज संदेश पारकरांच्या बरोबर हे 17ही नगरसेवक आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचे, त्या दृष्टीकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे. इथे आपले कोणाचे गैरसमज असतील काय नसतील मला माहिती नाही, परंतु जर खऱ्या अर्थाने विकासाला चालना द्यायची असेल, खऱ्या अर्थाने इथे जो काही येते मध्ये गोंधळ निर्माण झाला 5-7 वर्षाच्या काळात तो जर थांबवायचा असेल तर आपल्याला एक चांगलं काम या ठिकाणी उभं करावं लागेल. आणि त्यासाठी सगळ्यांनी आज आपल्याला संदेश पारकर यांना पाठिंबा द्यावा लागेल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगेन की निलेशजी, आपण या ठिकाणी ग्रामीण भागात फिरत असताना छोटे छोटे प्रश्न आपण जाणून घेतले आणि लोक आज या ठिकाणी उत्स्फूर्त बनले. या निवडणुकीमध्ये आता सामोरे जाताना आपल्याला दिसतात. मी या सगळ्या जनतेच्या वतीने सांगेन की आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे लोक आपल्याला निवडून देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर माजी नगरसेवक सन्माननीय डॉक्टर संदीप नाटेकर हे या ठिकाणी आपले डॅशिंग आमदार सन्माननीय निलेशजी राणे यांच्या कार्यावर प्रेरित होऊन या ठिकाणी 2 मिनिटं बोलून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जरी असले तरी ते आता या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी येत आहे. डॉक्टर संदीप नाटेकर. सन्माननीय आमदार आणि माजी खासदार, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचं विकासाचं इंद्रधनुष्य ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतलंय असे सन्माननीय श्री निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित श्री राजनजी तेली, सतीशजी सावंत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे मित्र संदेशजी पारकर, सन्माननीय आंध्रेजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी सज्ज झालेले आपण सर्व मतदार बंधू भगिनी, कणकवलीच्या विकासाच्या दृष्टीने आणि भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी ही निवडणूक होऊ घातलेली आहे. कणकवलीचा संपूर्ण विकास आणि जो काही डेव्हलपमेंट आहे ती आपण सर्वजण गेली अनेक वर्ष बघतोय. आज दावे केले जात आहेत अनेक विकास कामं झाली म्हणून. आपणाला सर्वांना माहित आहे की मलाही राणे साहेबांनी 2010 ते 13 मध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली होती आणि मी जो काही विकास होतोय तो अत्यंत जवळून बघतोय. त्यावेळी मी सुद्धा अनेक कल्पना मांडायचो. घनकचरा प्रकल्पाची एक प्रकल्प होता आणि चिपळूण नगरपालिकेला त्यावेळी अवॉर्ड मिळाला होता की सेंद्रिय खतावर प्रक्रिया करून तो प्रकल्प कार्यान्वित करण्याचा. तर त्यावेळी सुद्धा मी तो मांडला होता, परंतु त्यावेळी काही कारवाई झाली नाही म्हणावी तशी. असे अनेक प्रकल्प मांडले गेले. आज निधी एवढा येतोय, शासनाच्या माध्यमातून असेल, राणे साहेबांच्या माध्यमातून असेल, एवढा निधी येतोय, परंतु त्याचा योग्य प्रकारे विनियोग जो व्हायला पाहिजे तो तेवढ्या प्रकारात होतोय असं मला तरी एक नागरिक म्हणून या ठिकाणी वाटत नाही. यापेक्षाही अनेक पटीने विकास व्हायला पाहिजे होता. आलेल्या निधीमध्ये भव्य दिव्य कामं अजूनही या ठिकाणी व्हायला दिसायला पाहिजे होती, परंतु तेवढी ती काही दिसत नाहीत असं माझं मत आहे. त्यामुळे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून
या ठिकाणी आपण जो सर्वांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तो अत्यंत स्वागतार्ह आहे असं माझं मत आहे. आणि संदेशजी पारकर आणि सर्व नगरसेवकांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून देऊया असं मी आवाहन करतो. आणि भविष्यकाळातील एका चांगल्या नवीन विकासाच्या पर्वाची सुरुवात करूया. सन्माननीय निलेशजी राणे आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत आणि कुठच्याही अडचणीला सामोरं जायचं असेल तर निलेशजी राणे, मग ते विकासाचा निधीचा प्रश्न असो किंवा कोणताही प्रश्न असो, निलेशजींची प्रचंड ताकद या ठिकाणी आपल्या पाठीशी उभी आहे. मला या ठिकाणी बोलायला संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. क्रांतिकारी विचार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय संदेशजी पारकर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करायचं आहे. कणकवली नगरपंचायतीच्या प्रचाराच्या निमित्तानं या बैठकीला उपस्थित असलेले शिवसेनेचे या राज्याचे नेते, कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, माजी आमदार राजनजी तेली, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीशजी सावंत, नागेशजी मोरे, अनंत पिळणकर, शिवसेनेचे उपनेते संजयजी आगरे, सुभाष गोवेकर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, या शहराच्या निवडणुकी मला नगरसेवक नगरसेविका पदाला उमेदवार म्हणून जे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेली प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्व पत्रकार बांधव आणि माझ्या शहरातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, कणकवली नगरपंचायतीची निवडणूक 2 डिसेंबरला या ठिकाणी होते आणि या 2 डिसेंबरला आपण सगळ्या शहरातल्या जनतेनं भरभरून मतदान कणकवली शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी करावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी जनतेला करतो. आणि 3 तारखेला जो विजयाचा गुलाल आहे, जे विजयाचे फटाके आहेत, हे विजयाचा गुलाल आणि विजयाचा फटाके आपण त्या ठिकाणी उडवणार आहोत. कारण लोक ही कणकवली स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे. ही कणकवली परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे. अप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे. आणि एक सुसंस्कृत शहर म्हणून, एक स्वाभिमानी शहर म्हणून त्या शहराकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. आणि म्हणून या कणकवलीला पुन्हा एकदा विकासाकडे नेण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी 2 तारखेला करायचं आहे. खरं तर शहर विकास आघाडी ही व्हावी, सगळ्या राजकीय पक्षातील नेते पक्षाचे झेंडे बाजूला सारून शहराचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे आणि आपली कणकवली ही भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली झाली पाहिजे, ही एका विचारानं या ठिकाणी एकत्र आली. आणि तो कणकवलीचा जो लौकिक आहे, कणकवलीचा जो आपलेपणा आहे, जे स्नेहभावाचं जे एक वातावरण आहे, ते पुन्हा एकदा आपल्याला या शहरामध्ये निर्माण करायचं. मी सातत्याने सांगतो की कणकवली शहर हे अनेक कर्तृत्वान व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वामुळे या शहराची जडणघडण झालेली आहे. अनेक लोकांनी
योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आज कणकवली शहर हे नुसतं जिल्ह्यापुरतं नाही, कुठेतरी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जात. आज सगळेच पक्ष म्हणजे निलेशजी राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, एक वेगळा कणकवली पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. त्याचं कारण असं आहे, जी भ्रष्ट टोळी या सत्तेमध्ये आहे, जो कारभार यांचा जो जनतेला जो अन्याय करणारा या कारभाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जनता. आणि म्हणून लोकांना परिवर्तन हवं आहे. लोकांनी परिवर्तनाला त्या ठिकाणी साथ घातलेली आहे. आणि म्हणून ज्यावेळी मी या सगळ्या मतदारांच्या घराघरामध्ये ज्यावेळी मी पोहोचतो, त्यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याच्या करता आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे विश्वास देत आहेत, प्रेम देत आहेत, आशीर्वाद देत आहेत की नक्की आपण सगळे 17च्या 17 नगरसेवक निवडून येणार आहात आणि कणकवलीच्या नगराध्यक्षपदी आम्ही संदेश पारकरांना निवडून देणार. खरं तर कणकवली शहर 14,000 लोकसंख्येचं शहर आहे. जवळजवळ 50,000 ते 60,000 लोक हे रोज या शहरावर त्यांचा वावर असतो. व्यापाराच्या दृष्टीने असेल, शैक्षणिक कामाच्या निमित्तानं असेल, धार्मिक कामाच्या निमित्तानं असेल, या सगळ्या बाबतीमध्ये या सगळ्या तालुक्याचं एक महत्वाचं ठिकाण म्हणून या शहरामध्ये लाखो ते 50 ते 60,000 लोक ही त्या ठिकाणी वावरत असतात. आणि मग त्यांच्या ज्या सगळ्या समस्या आहेत, त्यांना जे सगळे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण या सत्तेच्या माध्यमातून करणार आहोत. खरं तर आमच्याकडे विकासाचं विजन आहे. मूलभूत सुविधांच्या बरोबर रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर सुद्धा आपल्याला अनेक महत्वाची कामं या शहरामध्ये करायची आहेत. आणि म्हणून जेव्हा शहर विकास आघाडीची स्थापना होत होती, त्यावेळी मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की आपण या शहराचं पालकत्व द्या. या शहराला जो विकासाचा निधी लागणार आहे, जे आपल्याला शहरामध्ये 5 वर्षामध्ये जो शहराचा विकास करायचा आहे, त्या विकासाचा लागणारा निधी आणण्याची जबाबदारी आपली आहे. आणि म्हणून त्याचं पालकत्व आपण द्या. आणि या शब्दाला जागणाऱ्या अशा प्रकारचं नेतृत्व आज आपल्याला या ठिकाणी मिळतं. आणि एक उत्साहाचं वातावरण. खरं तर जी आम्ही घोषणा दिली की जो नारा दिला भयमुक्त कणकवली, आता निलेश राणे साहेब आल्यानंतर भयमुक्त कणकवली तर झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे ती भ्रष्टाचार मुक्त कणकवली. कणकवलीला विकासाकडे आपल्याला न्यायचा आहे. जो काही लोक सांगतायत की आम्ही कणकवलीची सत्ता पुन्हा आमच्या हातामध्ये द्या, आम्ही शहराचा विकास करतो. मी तर म्हणेन गेली 8 वर्ष या शहराची जबाबदारी आपल्यावर होती. आपल्यावर अनेक जबाबदारी, अनेक पदं जनतेने आपल्याला दिली, पण आपण त्या ठिकाणी कणकवलीकरांचा कुठेही त्या ठिकाणी विकास केलेला नाही. आजही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आणि म्हणून नेत्यांनी धृतराष्ट्राची भूमिका ही आता सोडली पाहिजे. वास्तव जे आहे ते स्वीकारलं पाहिजे. आणि कशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची लूट या सत्ताधाऱ्यांनी या शहरामध्ये केलेली आहे. आणि म्हणून त्याचा कुठेतरी हिशोब, याला जबाबदार कोण, नेमका कोणाचा विकास झाला, नेमका पैसा कोणाच्या घरात गेला, हा प्रश्न कणकवलीकरांना पडलेला. गेल्या 8 वर्षामध्ये सत्ता होती, भरपूर पैसा त्या ठिकाणी होता. दरवर्षी कोणाची जरी सत्ता असती तर 5-50 कोटी रुपये केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून येत असतात. आज 8 वर्ष झाली, सत्ता दिली 5 वर्ष, प्रशासकीय राजवट सुद्धा यांनीच चालवली 3 वर्ष. 8 वर्षामध्ये जवळजवळ 400 कोटी रुपयाचा निधी या शहरामध्ये आला. हा 400 कोटी रुपयाचा निधी नेमका गेला कुठे, याचा शोध माझ्या शहरातली जनता या ठिकाणी करते. आणि म्हणून आपल्याला हे भ्रष्टाचार मुक्त कणकवली शहर करत असताना 5 वर्षाची जबाबदारी सुद्धा आपल्याला घेतली पाहिजे. आपण निवडून आल्याच्या नंतर शहराला, आपण या शहराचे मालक नाही आहोत, आपण या शहराचे सेवक आहोत, ही भावना प्रत्येक नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या मनामध्ये सातत्यानं राहिली पाहिजे. सातत्यानं जे राज्यकर्ते आहेत, याला मतदारांची भीती त्या ठिकाणी राहिली पाहिजे. कुठेतरी जर आपण चुकीचं वागलो तर सत्तेमध्ये परिवर्तन होऊ शकतं,
70 लोक घरी बसू शकतात हा विचार सुद्धा या ठिकाणी रुजला पाहिजे आणि म्हणून मतदाराची भीती ही सुद्धा तितकीच त्या निमित्तानं निर्माण झाली पाहिजे. आज या सत्ताधाऱ्याला कुठलीही त्या ठिकाणी भीती नाही. त्याला माहिती आहे की निवडणुकीआधी शेवटच्या दिवसामध्ये लोकांना आमिष द्यायची, प्राणवाला द्यायची, पैशाचं वाटप करायचं आणि कुठेतरी आपण परत एकदा सत्तेवर यायचं असा गोड गैरसमज हा या सत्ताधाऱ्यांचा झालेला आहे. पण मला माझ्या कणकोलीकरांवर विश्वास आहे की कितीही त्या ठिकाणी आमिष झाली, प्रलोभन आली, कितीही त्या ठिकाणी पैशाचं जरी वाटप झालं तरी त्या ठिकाणी माझी कणकोलीतली स्वाभिमानी जनता ही पिकली जाणार नाही. त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात, त्या दहशतीच्या विरोधात आणि विकासासाठी नक्कीच त्या ठिकाणी शहर विकास आघाडीच्या बरोबर त्या ठिकाणी राहील. खरं तर जवळजवळ अर्धा तास शिल्लक राहिलेला आणि आपल्याला या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब या ठिकाणी येणार आहेत. या राज्याचे आमदार, लोकप्रिय आमदार निलेश राणे यांना आपल्याला त्या ठिकाणी ऐकायचं आहे आणि म्हणून मी जास्त वेळ नाही घेता. मी एवढंच आपल्या सगळ्या मतदारांना एवढाच विश्वास देतो की एक संधी, मला तरी नगरपालिकेची मी याची शेवटची निवडणूक आहे, एक संधी तुम्ही मला द्या. ज्या पद्धतीनं पहिला नगराध्यक्ष कणकवलीचा तुम्ही मला बनवला, थेट नगराध्यक्ष, सरपंच मला तुम्ही केला, त्या 15 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं मी विकास केला त्याच्या दुपटीनं विकास मी आमदार निलेश राणेंच्या माध्यमातून, उदयजी सामंत यांच्या माध्यमातून मी करेन हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देतो. आणि कार्यकर्त्याला सुद्धा फार मोठं त्या ठिकाणी ते जे मेहनत घेत आहे मी पाहतो कशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी मेहनत घेताय. नेते प्रत्येक जण आपला वेळ देत आहे आणि म्हणून कार्यकर्त्याच्या मेहनतीच्या जोरावर, जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या प्रेमावर आणि आशीर्वादावर नक्कीच त्या ठिकाणी शहर विकास आघाडी त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन करेल आणि आमच्यासारख्या एका नव्या लोकांच्या हातामध्ये ही सत्ता देईल. आणि जी स्वप्न कणकवलीकरांनी विकासाची पाहिलेली आहेत ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या निमित्तानं मी करेन हे आश्वासन, हा वचन तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संदेशजी वाडकर. यानंतर मी विनंती करतोय कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार, डॅशिंग नेतृत्व, झुंजार नेतृत्व, तरुण नेतृत्व, तडफदार नेतृत्व माननीय निलेशजी राणे साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी 2 शब्द मार्गदर्शन करायचं आहे. सन्माननीय व्यासपीठ, माफ करा वेळ कमी आहे आणि कमी वेळेमध्ये बॅटिंग करायची असल्यामुळे मी कोणाची नावं घेत नाही. व्यासपीठाचे सगळेच मान्यवर, समोर उपस्थित बंधू भगिनी, आताच ज्यांनी आपल्या समोर मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय संदेशजी पारकर हे शहर विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला पोटतिडकी दिसली असेल, कणकवलीसाठी एक विजन दिसलं असेल आणि कणकवली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे यासाठी जे काही मनोगत सन्मान्य संदेशजी पारकर यांनी आपल्या समोर इथे ठेवलेलं आहे, आपण सगळे त्यावरती विचार कराल यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. कणकवली मी लहानपणापासून बघतोय ही आघाडी तयार होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसतंय ते कुठला हेतू या शहर विकास आघाडीचा याचा नाही. तेली साहेब असतील, सावंत साहेब असतील, मोरिये असतील, संजयजी आंग्रे असतील, स्वतः संदेशजी पारकर असतील आणि आमचं हे पूर्ण व्यासपीठ हे फक्त कणकवलीची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे, बाकी इतर कुठल्याही विषयासाठी. कारण का पैसा आम्हाला विकत घेऊ शकत नाही, कुठली लोक आम्हाला घाबरू शकत नाही, पण कणकवली आणि कणकवलीचा कारभार हा पारदर्शक राहायला पाहिजे, तो लोकांच्या हिताचा राहायला पाहिजे. कोणालाही त्या नगरपालिकेच्या, नगरपंचायतीच्या बिल्डिंगमध्ये जाताना घाबरून वरती जाता कामा नये, तो भयमुक्त वरती गेला पाहिजे. आणि वरती गेल्यानंतर कॅबिन मध्ये घुसताना आपल्या खिशात किती आणले हे त्यांनी मोजता कामा नये. अशी नगरपालिका आपल्याला तिकडे उभी करायची आहे, अशी नगरपालिका उभी करायची आहे
दाखले कोणाला हवे असतील, दुरुस्ती कोणाला करायची असेल, कोणाला नवीन बांधकामासाठी परवानगी हवी असेल, तर मी मालवणमध्ये माझ्या सगळ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना शपथ घ्यायला लावली. जर कोण आमचा नगरसेवक नगराध्यक्ष जर तुम्हाला परवानगी देत नसेल, काहीतरी मागत असेल, तर जागेवरती व्हिडिओ तयार करायला आम्हाला मला पाठवा. एका दिवसामध्ये संदेशजी लक्षात ठेवा, एका दिवसामध्ये 1 तासाच्या आत ते सगळे दाखले, ते सगळे परवानगी ही मिळाली पाहिजे आणि कोणाच्याही खिशाला हात लागता कामा नये. अशी नगरपालिकेचा कारभार, असा नगरपालिकेचा कारभार आपल्याला उभा करायचा. पैशाच्या जोरावर नाही, आपुलकीच्या जोरावर. अहो ते मंदिर आहे, नगरपंचायत असू दे, कुठली नगरपालिका असेल, ते मंदिर आहे, तिथे पवित्रच कामं झालं पाहिजे. कुठलाही अपवित्र काम किंवा अपवित्र लोक त्याच्यामध्ये जाता कामा नाही, तिथे घुसता कामा नाही. आता ही जबाबदारी अर्धी कणकवलीकरांवर आहे, अर्धी कणकवलीकरांवर आहे. आम्ही येणार इकडे, संजयजी पारकर यांच्या मागे उभा राहणार आणि असा तसा नाही, एकदा निलेश राणेंनी ठरवून उभा राहणार, तो समोर कोणी आला तरी चालेल. मी मागे पुढे बघत नसतो, अजिबात बघत नसतो. आता पण टर्न मारताना बाजूला कार्यालयामध्ये सगळे अक्षय मार्के बैलासारखे बघत होते. अरे कोणाला धमकी देत आहे? निलेश राणेला. ही नाटकं जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती, जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती. आता त्यांच्याबरोबर निलेश राणे. लक्षात ठेवा, सगळ्या उमेदवारांबरोबर निलेश राणे. तुम्हाला हेच करायचं होतं म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे का? म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे? धमकीच्या वातावरणामध्ये नगरपालिकेचा कारभार कधी होत नसतो. कोणाला तरी दाबायचा प्रयत्न करायचा, कोणाला तरी कुठेतरी अडकवायचा प्रयत्न करायचा, असा नगरपालिकेचा कारभार नसतो. अहो अधिकारी तिथे फक्त नामधारी आहेत. काय अधिकारी आहे? विचारा जरा अधिकाऱ्यांना, तुमच्याकडे अधिकार काय? तुम्ही अधिकारी आहात? काही अधिकार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे मोजणार असू, कसली नगरपालिका? आपण मंदिर म्हणतो, लोकांचं ते मंत्रालय आहे, तिथे कामं झाली पाहिजे, लोक तिकडे सहज गेली पाहिजे की चला आज माझं तिथे बघून येतो कुठपर्यंत आलंय. हे काय खरं नाही, हे काय बरोबर नाही. आणि ती बदलायची वेळ आता कणकवलीकरांवर आली आहे. एक संधी आम्हाला द्या, मी तुम्हाला सांगतो, फक्त एकच संधी तुमच्याकडे मागतोय. जर कारभार नाही करू शकलो तर परत कधी तोंड दाखवणार नाही. मी मालवणकरांनाही सांगतो, आता इकडे 10 वर्षाचा रिपोर्ट कार्ड बाहेर येतो आणि हे करू मग 10 वर्षात काय करू? आम्ही हे सुधरू, मग 10 वर्षात काय सुधारलं? आपल्याकडे सगळी पदं आहेत. आपण लोकांसाठी हे सगळं आज मालवण, आपलं कणकवली शहर हे जागतिक दर्जाचं शहर व्हायला पाहिजे होतं. आज मी नगरपालिकेची बिल्डिंग म्हटली आणि बघितली रस्त्यावरून येत असताना, मी तेली साहेबांना बोललो, ह्याच्यापेक्षा तर मालवणची बरी आहे. आम्ही कुडाळ नगरपंचायतीसाठी संजयजी पारकर तिकडे निधी मागितला सन्मान्य शिंदे साहेबांकडे, नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे. कुठली फाईल तुम्ही उद्या निवडून आल्यानंतर पाठवाल, करून द्यायची जबाबदारी माझी, एवढं तुम्हाला शब्द देतो. शहराला सांभाळा, हे शहर आपलं आहे, ही लोक आपली आहेत, इथे जिव्हाळा असला पाहिजे, भीती नाही. एकमेकांच्या बद्दल प्रेम असलं पाहिजे. इथे आता निवडणुकीला चर्चा काय, कोणाला शेवटच्या टप्प्यात किती मिळणार. आणि म्हणून मी निवडणूक अंगावर घेतली. माझं काहीच जात नव्हतं. मी तिथे तेलीसाहेब आरामात बसू शकलो असतो, माझी मांडवली झाली असती, माझं मालवण शहर मला काम करायला मिळालं असतं, पण मला नाही. हे वातावरण जर आता सुधारलं नाही, ही व्यवस्था जर आता नीट केली नाही, हे लोक भोगत राहणार आणि भोगत राहिले ते पुढची पिढी जाणार. आणि एक पिढी जर जात बसली, आपण या मुलांना काय सांगणार आहोत? उद्या एक पिढी तिकडे बर्बाद झाली, खड्ड्यात गेली, पुढे जाऊन ते मोठे झाले, कोणाचे तरी वडील झाले, आपण त्यांना काय सांगणार आहोत? अरे तेव्हा संधी होती पण मी तुझ्यासाठी काय करू शकलो नाही. हे आपण पुढच्या पिढीला सांगणार असो तर आता सांगून टाका. नाही देऊ शकलो तुला नोकरी, नाही तुझ्यासाठी चांगलं शहर बांधू शकलो, नाही तुला मी पाणी देऊ शकलो, नाही व्यवस्था उभी करू शकलो, हे आताच तरुणांना सांगून टाका. उद्या ते कोणतरी मोठे होतील, उद्या ते कुठेतरी जातील, ते एक विचारतील, अहो जेव्हा संधी होती
निलेश राणे, संदेश पारकर, राजन तेली, सतीश सावंत साहेब हे सगळे बोलत होते की मतं द्या आम्हाला, आम्ही हे शहर सुधारून दाखवतो. तेव्हा का नाही उभे राहिला? तेवढा जेव्हा हे तरुण विचारतील तेव्हा आपल्याकडे उत्तर नसेल. ते उत्तर देण्यासाठी आताच कोणाच्या मागे उभं राहायचंय हे तुम्ही ठाम मनामध्ये पटवून घ्या. हे लोक येतील, वेडी वाकडी ऑफर घेऊन येतील, अफवा करतील की माझा आणि संदेश पारकरांचं शेवटच्या क्षणाला काहीतरी झालं. यांच्याकडे प्रिंटिंग प्रेस तयार आहे, लक्षात ठेवा. ते फोटो पण त्यांचे कुठेतरी वापरतील. बघा समझोता झाला, संदेश पारकर जाऊन भेटायला गेले. ते प्रिंटिंग प्रेस कुठे अगोदर फक्त व्हेरीफाय करा. हे सगळं करतील. संदेश पारकर तुम्ही पण लक्षात ठेवा, मी तिकडेच होतो, मला सगळं माहिती. तुमच्यावर काय काय परिस्थिती आणतील येणाऱ्या 7 दिवसामध्ये. तुम्हाला लवकर म्हातारा करायचा प्रयत्न करतील. पण निलेश राणे अर्धा म्हातारा व्हायला तयार आहे तुमच्या बरोबर. शेवटपर्यंत तुमची साथ देणार, लक्षात ठेवा, शेवटपर्यंत. पण त्यांचे डाव, त्यांचे कुठलेही डाव यशस्वी व्हायला देणार नाहीत. कारण का मला सगळंच माहिती आहे ना, तारखा पण माहिती, कुठल्या तारखेला काय होणार आहे, रेट कार्ड काय आहे, सगळं मला माहिती आहे. डिलिव्हरी कधी होणार ते पण माहिती. आणि डिलिव्हरी झाली म्हणजे त्या गोष्टीची. आणि नंतर जर हे सगळं व्यवस्था बिघडली 5 वर्ष फुकट जाणार, लक्षात ठेवा. म्हणून आम्ही संदेशजी पारकर यांना सपोर्ट द्यायचं ठरवला. जसं मी 10 वर्ष पराभवानंतर कुडाळ मालवणच्या जनतेसमोर गेलो. अहो तुम्हाला दया येत नाही, 2 वेळा हारलो मी. आता तुमच्या समोर आलेलो आहे. काम करणार, बघा लक्षात ठेवा, काम कोण करू शकतो. डिलिव्हरी म्हणजे कामाची डिलिव्हरी ही कोण करू शकतो? ज्याचा पराभव झालेला असतो, समाजाने कुठेतरी बाजूला केलेला असतो, कुठेतरी त्याचं नुकसान झालेलं असतं, कुठेतरी मन दुखलेलं असतं, सहकारी सोडून गेलेले असतात, आजूबाजूचे लोक काही ना काहीतरी बोलत असतात, डोळ्यात डोळे टाकून आपण बोलू शकत नाही. तोच माणूस एकदा खुर्चीवर बसला तर तुम्हाला न्याय तोच माणूस देऊ शकतो, लक्षात ठेवा. इतर कोण माणूस देऊ शकत नाही. सगळ्यांची पोटं भरलेली आहेत, सगळ्यांची पोटं भरलेली आहेत. मला माहिती आहे सगळ्यांची वजन किती आहे. 10 वर्षापूर्वी किती होते. मालनकर साहेब आताच माझ्याकडे हेलवाय करायला आलेले. माझा जुना सहकारी मला खांद्यावर फिरवलेला सहकारी, खांद्यावर फिरवलेला. ते विषय कुठल्याच व्यवस्थेमध्ये दिसत नाही. निलेश राणे आल्यावर दिसलेत ते, लक्षात ठेवा. साहेबांची कडवट माणसं येईल, साहेबांसाठी जीव देणारी माणसं येईल. आज ती कुठे फेकली गेली विचारा जरा त्यांना. का फेकली गेली, काय गुन्हा होता त्यांचा, काय केलं होतं त्यांनी, असं काय घडलं होतं कोण सांगू शकणार नाही. कोणाच्या डोळ्यात अश्रू आहेत, कोण शब्दांनी सांगू शकणार नाही. कोणी भोगलेलं आहे, कोणी पैसे दिलेले आहेत. अरे आमच्याकडून, अरे आम्ही तर साहेबांची लोक, तरी सुद्धा हे आपल्याला जर बदलायचं असेल तर हीच वेळ आहे. जसं मी कुडाळ मालवणचं सांगत होतो, कुडाळ मालवणच्या जनतेने आशीर्वाद दिला. अरे हा 2 वेळा हारलेला आहे, आता करेल तर काहीतरी चांगलंच करेल. हा काय पैसे खायला इकडे मतं मागायला आलेला नाही. आणि एका वर्षाच्या आत सन्माननीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, सन्माननीय फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आज जे आम्ही करू शकलो. आणि नगर विकास खात्याने खास करून संदेशजी पारकर तुमच्या 18 नागरिक सुविधा बाहेर काढा. 18 नागरिक सुविधेच्या अंतर्गत जो काय निधी तुम्हाला हवा असेल तो तर तुम्हाला देणारच, पण त्याच्यावरती नगरोत्थानचा जो निधी असेल तो जेवढा कुडाळ मालवणला मिळणार तेवढा तुम्ही कणकवलीला उतरवणार. त्याच्यापेक्षा जास्त आला तरी चालेल, पण ते तुमच्यासाठी करणार. कारण का आता कणकवलीला खऱ्या विकासाची गरज आहे. आता जर आपण कणकवली शहर नाही बदललं, मी जेव्हा रस्त्याने जातो, आता तर काय ब्रिज झालाय, खालचं शहर दिसत नाही, कधी कधी खालून जातो. आपले कोणतरी जुने जाणतेकडे बोलवतात, खाली उतरवतात. आम्ही जेव्हा सरळ जातो, कणकवली आहे तसंच आहे. आज जे काही विकास कामं जे काही सांगितली गेली, उद्या जर भूखंड हवा असेल संदेशजी आहे कुठे. रिझर्वेशन बदलून कुठला भूखंड हा कोणाच्या घशात गेला.
आज त्या भूखंडावर कुठलं आरक्षण आहे कोणालाच माहित नाही. उद्या जर कॅन्सर युनिट बनवायचं असेल, उद्या लायब्ररी बनवायची असेल, तर मला तेली साहेब तुम्ही इकडे कुठलं आरक्षण कुठल्या भूखंडावर आहे एवढं फक्त दाखवा. नाही दाखवू शकत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, परवा पण मी सांगितलं, अरे मतदारांच्या यादीमध्ये हे काय चाललंय, म्हणजे अगोदरच मतदान ठरलेलं आहे आणि नंतर काय सांगायचं त्याच्यावरती. तुम्ही राणे साहेबांचं नाव काढता. मी तक्रार केली होती निवडणूक आयोगाकडे, त्याच्यामध्ये राणे साहेबांचा काय संबंध होता. तुम्ही निवडणूक आयोगाकडे काढलेल्या प्रश्नांचं उत्तर द्या. राणे साहेबांना का मध्ये आणला तुम्ही निवडणुकीच्या, आणि नंतर सांगता माझ्या घरावर या नको होतं. काय धमकी देत आहे का. जेव्हा निलेश राणे कोणी नव्हता ना, आमदार नव्हता, खासदार नव्हता, कुठलंही पद नव्हतं, रत्नागिरीमध्ये आता उदय सामंत येतील त्यांना विचारा, 3 आमदार, खासदार, पालकमंत्र्यांना अंगावर येणारा निलेश राणे, तुम्ही मला घाबरवता. म्हणे माझ्या घरावर गेला. अरे तुझ्या घरावर नाही गेलो मी निवडणूक आयोगावर गेलो. उद्या परत निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये जाणार आहे, इकडे कणकवलीला. सगळीकडे खोटं करायचं. त्या मालवणमध्ये गेलो, आज मी काढलं तिकडचे त्यांचे उमेदवार सौ शिल्पा खोत, हे 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत मराठा होते. ते 7 नोव्हेंबर 2025 ला ओबीसी झाले. त्यांचे आजोबा किंवा पंजोबा हे मनोहर विठ्ठल परब. अच्छा, दाखला कुठे घेतला, कुडाळला नाही घेतला, दाखला कणकवली वरवडे गावात घेतला, माझ्या गावात. मी म्हटलं माझ्या गावामध्ये मनोहर विठ्ठल परब कुठे राहतात, जरा बघूया तरी. मोदी लिपीमध्ये जुनी, ते काय बोलले, मोदी लिपीमध्ये जुनी कुठेतरी नोंद आहे. मी बोललो मला मनोहर विठ्ठल परब तरी दाखवा. तर मोदी लिपीचे मी सगळे डॉक्युमेंट बाहेर काढले. त्या मोदी लिपीच्या डॉक्युमेंटमध्ये मनोहर विठ्ठल परब हे नावच नाही, मनोहर विठू परब नाव आहे, माणूसच नाही. सन्माननीय सामंत साहेब, त्यांचं आगमन इकडे होतं, आपण टाळ्या मारून त्यांचं स्वागत करावं. महाराष्ट्राचे उद्योग मंत्री माननीय उदयजी सामंत यांचं आगमन झालेलं आहे. मी संदेशजी पारकर यांना लगेच विनंती करतोय की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. एक गुच्छ नंतर द्या, मी माझे गुच्छ संपवले. हा चालेल सामंत साहेब, 10 मिनिटं राहिलेली आहे आणि तुम्ही येईपर्यंत बॅटिंग करायची होती म्हणून अनेक मुद्दे मी इकडे उपस्थित केले. तर मनोहर विठू परब आणि मनोहर विठ्ठल परब हे कोण, हे आम्ही आजपर्यंत शोधतोय. म्हणजे सगळंच होतं, सुरुवातच होतं. सुरुवातच जी खोटी होते त्याचा अंत कधी चांगला नसतो. म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे, सन्मान्य संदेशजी पारकर यांच्या सोबत आपल्याला राहायचं, लक्षात ठेवा. त्या माणसाला एक संधी देणं गरजेचं आहे, कारण का तो माणूस उद्या नगरपालिकेमध्ये गेला, नगरपंचायतीमध्ये गेला तर आपली सेवा आणि त्यांच्या मागे आम्ही त्यांना वाटेल ते, त्यांना मी सांगितलंय साहेब, दाखल्यासाठी कुठल्याही कामासाठी 1ही रुपया आपल्या नागरिकांना, आपल्या ह्या मुलांना, आपल्या ह्या माता भगिनींना देता कामा नये, कोणी घेता कामा नये, अशी व्यवस्था तिकडे उभी करा. मी संदेशजी पारकर तुम्हाला शब्द देतो, पुढचे 5-6 दिवस हे तुम्ही कडक बिल्डिंग लावा. आमची बिल्डिंग आहे, तुमची बिल्डिंग पण आहे आणि आता बाजूला सामंत साहेब पण आहे. बिल्डिंग 4ही बाजूनी लागलेली आहे. आता तुम्ही कुठे कमी पडू नका, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि येणारा 3 तारखेला तुम्ही जरी नाही बोलवलं, मी येणारच. मिरवणुकीला मी 100% येणार, माझा गुलाल घेऊन येणार आणि माझे फटाके घेऊन येणार आणि तुमच्या मिरवणुकीमध्ये मी 100% येणार म्हणजे येणार. विजय हा तुमचाच आहे, गुलाल हा तुमच्या कपाळाला आता लागलाच आहे. आता येणारा बाकीचा गुलाल
हा 3 तारखेला तुम्हाला तुमच्यावर उठणार आहे. एवढं फक्त या निमित्ताने सांगतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर 12 मिनिटे शिल्लक आहे आणि 12 वाजवायचे. माननीय दिनेशजी, शहर विकास आघाडीचे संजयजी पारकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर सगळ्यांची नावं आता घेत आहे आणि संदेश पारकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व कणकवलीकर बंधू आणि भगिनी, सकाळी सांगलीपासून माझा दौरा सुरू झाला आणि सांगलीपासून दौरा करत करत दिल्लीची इथं पोहोचायला मला उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आता मी इथं आल्यानंतर कणकवलीचा आणि माझा संबंध काय असा एक प्रश्न निर्माण होईल. पण मला आठवतं मी कॉलेज जीवनामध्ये कणकवलीला माझ्या आतेकडे यायचो. ते पंड्या कांबळे तुम्हाला माहिती असेल, विसावा पान शॉपवाला, त्याच्याकडे लहार खायला जायचं. आजही बाळकृष्णाचं कॉकटेल ते विसरलेलं नाही. पशामुंद असेल, गजामुंद असेल, मिलिंद मंडळीकर असतील, हे सगळे माझ्या संपर्कात असायचे. पण आज कदाचित प्रचाराच्या निमित्तानं इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होतील की उदय सामंतचा कणकवलीशी संबंध काय. पण निलेशजी, अभिमानानं सांगतो, मी ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो ते पहिलं काम मी या कणकवलीमध्ये केलं ते म्हणजे भालचंद्र मठाला सुशोभीकरणाला 70 लाख रुपये दिले. इतर नाही उद्यानाला पैसे दिले. क्रिकेटचं ग्राउंड मुलाला पाहिजे होतं, अजून झालं नाही. पण आता ते ग्राउंड करण्याची जबाबदारी माझी आणि निलेश राणेंची आहे. त्याची चिंता अजिबात तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. खरं तर मी कोणावरही टीका टिप्पणी करायला इथं आलो नाही. आम्हाला देखील सगळ्यांना युती करूनच निवडणुकीला सामोरं जायचं होतं. संदेश पारकरनी पदाचा राजीनामा दिलाय ना, खरं ना. सतीश सावंत साक्षीदार आहे. आता मला आणि निलेशला अडचणीत आला. संदेश पारकरनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि कणकवलीकरांनी निर्णय घेतला आहे की आज आपल्याला परिवर्तनाची नांदी करायची आहे. मी येतानाच एक साधं उदाहरण सांगतो. शहरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा कारभार कसा आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी आपल्याला सांगतो. एक लाइटिंग मध्ये बोर्ड केलेला आहे, कर्ण पुढे काय नाही, बघितलंय का? आपल्यातला पले आहे, हा कुठेतरी निघून गेला. स्वागतातला स्वा पण नाही आहे, गत फक्त राहिलेली आहे. त्याच्यामुळे यांनी नगरपालिकेनं कणकवलीची गत काय करून ठेवली लक्षात घ्या. आपल्याला कणकवलीला विकास द्यायचा आहे आणि कणकवलीची विकास कामं आपल्याला करायचं आहे. कारण कणकवली हा परिसर जो आहे तो माननीय राणेसाहेबांचा परिसर आहे आणि राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सतीश सावंत आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी त्यासाठी प्रयत्न करत होतो. राणेसाहेबांचं 100% ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचे देखील आदेश होते. परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणं न होणं हे कदाचित नव्हतं. त्याच्यामुळं आज शहर विकास आघाडीला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं. पण विकास आपण करणं गरजेचं आहे, विकासाला न्याय देणं गरजेचं आहे आणि विकासाला न्याय देत असताना मी आवर्जून या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करेन की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगर विकास खातं आहे ते कणकवलीला एकही रुपया कमी पडू देणार नाही हे आश्वासन राज्याच्या मंत्री म्हणून आपल्याला देतो. कारण शेवटी आपल्याला विकासाचा गाडा पुढे नेत असताना कणकवलीकरांना काय अपेक्षित आहे हे आपल्याला करायचं आहे. मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी एक निर्णय घेतला. ते मुख्यमंत्री होते आणि राज्याचे परिवहन मंत्री होते आणि माझ्या विभागाकडनं 600 कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले. ते परिवहन विभागाला दिले
म्हणूनच कणकवलीचं एसटी स्टँड कॉन्क्रीट होऊ शकलं. कणकवलीच्या एसटी स्टँडला संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळे ज्यावेळी त्या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला मिळतील, विकासाच्या सुविधा निर्माण करायच्या असतील, तरी महाराष्ट्र शासनातले आम्ही सगळे कणकवलीकरांच्या सोबत आहे. हाच विश्वास द्यायला या बैठकीच्या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी मी उपस्थित आहे. कणकवलीमध्ये संदेश पारकर पूर्वी एक महोत्सव घ्यायचे, त्या सेलिब्रिटीजना बघायला देखील अशीच गर्दी असायची. पण आज निलेशजी तुम्हाला बघायला ही गर्दी आहे. त्याच्यामुळे विजय आपला निश्चित आहे. मी निलेशजींबद्दल देखील अगदी प्रामुख्याने सांगतो आणि मनापासून सांगतो, मालवणला देखील होतो. आज जर सिंधुदुर्गचा विकास झाला पाहिजे, सिंधुदुर्गाला विकासासाठी पैसे मिळाले पाहिजेत, मग MIDCतून मिळाले पाहिजेत, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिळाले पाहिजे, जलसंपदा विभागाकडून मिळाले पाहिजे. हे जर राणे साहेबांनंतर कोण प्रयत्न करत असतील तर ते निलेश राणे करतायत हे देखील आपल्या सगळ्या सिंधुदुर्गवासियांना कळलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज निवडणुका लढतोय. आज दीपकभाई केसरकरांच्या इथं देखील मी प्रचाराला जाऊन आलो आणि मी अभिमानाने सांगतो, निलेश राणेंनी घेतलेला पुढाकार, निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या 4च्या 4 नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना म्हणून धनुष्यबाणाचे नगराध्यक्ष करतोय हे निश्चित झालंय. आणि इथं देखील निलेश राणेंच्याच मनातला नगराध्यक्ष करण्याचं कणकवलीवासियांनी निश्चित केलेलं आहे. त्याच्यामुळे कणकवलीवासियांची एक जबाबदारी आहे, आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे. आणि विकास कामं करत असताना ती भविष्यामध्ये पारदर्शक झाली पाहिजे, यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. की ज्यांनी स्वागताचा बोर्ड लावला आहे तो देखील त्यांना ठीक ठेवता येत नाही, अशा लोकांना तुम्ही भविष्यामध्ये निवडून देणार आहात का, हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि विकासाला मतदान केलं पाहिजे. आजही मला आठवतं, कणकवलीमध्ये आल्यानंतर 3-4 जी चांगली हॉटेलं होती, त्याच्यामध्ये प्रगती नावाचं एक हॉटेल होतं, बरोबर आहे, संजय, आणि अलंकार नावाचं देखील एक हॉटेल होतं. आणि अलंकार हॉटेल जे समोरचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांचं होतं. त्यांच्याकडे चिकन चॉप चांगले मिळायचे, बरोबर ना, मला जे माहिती आहे ते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजकारण हे खेळीमेळीचं असलं पाहिजे. खेळीमेळीचं राजकारण करत असताना विकास कामं कोण करणार आहे आणि विकास कामं करत विकास कामाला न्याय कोण देणार आहे हे जर आपण आता ठरवायचं असेल तर या जिल्ह्यामध्ये एकमेव नाव राणे साहेबांनंतर जे येतं ते म्हणजे आमदार निलेश राणेंचं येतं. आणि त्यासाठी खिलाडू व्यक्ती असलेला, लोकांची नाळ जोडलेला, लोकांना समजून घेणारा असा नेता ज्यावेळी सिंधुदुर्गामध्ये निर्माण होतोय त्याचे हात बळकट करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि संदेशजी, अजून एक मला आपल्याला विनंती करायची आहे, तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक असं म्हटलं, उमेदवार म्हटलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही निवडून आला याच्यावर मी शिक्कामोर्तब केलं आणि नगरसेवक देखील निवडून आले त्याच्यावर मी शिक्कामोर्तब केले. तुम्ही घड्याळाकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुमचा एक मित्र घड्याळाचा तिकडे आहे पण मला माहिती आहे. त्याच्यामुळे घड्याळावर माझं परफेक्ट लक्ष आहे आणि बरोबर 10 वाजता बंद करणार आहे. तुम्ही अजिबात चिंता करू नका आणि माझ्या भारतानं पुढच्या 4 दिवसात तुम्ही अडचणी देणार नाही हे देखील मी दक्षता घेणार आहे. पण या सगळ्यामध्ये मला कणकवलीकरांना एक विनंती करायची आहे, आपण स्वाभिमानी आहोत आणि हा स्वाभिमान आपल्याला माननीय राणे साहेबांनी शिकवलेला आहे. राणे साहेबांना अभिप्रेत राजकारण करायचं असेल, राणे साहेबांना अभिप्रेत जर विकास करायचा असेल तर ही कणकवलीची नगरपालिका विकास करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये आपण दिली पाहिजे. आणि म्हणून मी काही नावांचा जो उल्लेख केला मगाशी, त्यातले काही हयात असतील, त्यातले काही हयात असणार देखील नाही. पण शेवटी आपण ज्यांच्याबरोबर काम केलंय, आपण ज्यांच्या सानिध्यात वावरलोय त्यांची आठवण ही कायमस्वरूपी आपण ठेवली पाहिजे. हा राजकारणात देखील चांगला पायंडा पाडला गेला पाहिजे. आणि म्हणूनच कदाचित माझ्याकडे गजानंदांचं नाव घेतलं असेल, पशा बिर्जेचं नाव घेतलं असेल, बापू बिर्जेचं नाव घ्यायचं राहिलं असेल, ही सगळी लोक मला कणकवलीमध्ये आणणारी होती. आणि अजून एक मला नाव आठवतंय, जे एसटीतनं पुढच्या केबिनमध्ये बाळा गावडेकी असं एक चालक होते, बाळा वाळके नावाचे एक चालक होते. ते क्लिनर सारखे माझी सीट रिझर्व ठेवायचे, का तर मी गर्दीत बसायचो नाही. एवढी कणकवलीवाल्यांनी माझी काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझी काळजी म्हणजे निलेश राणेंची काळजी 2 तारखेला मतदान करून पुन्हा एकदा कणकवलीकर घेतील याची आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने जमला
त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि यायला थोडा उशीर अजून का झाला ते देखील निलेशजी आपल्याला सांगतो आणि मी माझं बरोबर संपवतो. कणकवलीत 8 शिर्यापासून संपर्क प्रमुख राजेश मोरे माझ्या बरोबर होते. एक मोठी लक्झरी मला वाटच देत नव्हतं. आता त्या लक्झरीत कोण होतं त्याची SIT चौकशी लावायला लागणार, पण ती लक्झरी एवढी स्लो चालत होती कदाचित त्या लक्झरीच्या ड्रायव्हरला माहित होतं की मागच्या गाडीमध्ये उदय सामंत बसलेला आहे आणि तो इथपर्यंत पोहोचू नये अशी कदाचित त्या लक्झरीवाल्याची भावना असावी. खरं खोटं त्या ड्रायव्हरला माहिती. म्हणून माझी 5-7 मिनिटं अजून मला याला उशीर झाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी शहर विकास आघाडीला म्हणजेच विकासाला मतदान करावं हे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद उदयजी सामंत साहेब, धन्यवाद निलेशजी राणे साहेब. धन्यवाद निलेश साहेब, धन्यवाद उदयजी सामंत साहेब. आपण आलात, आपले खूप खूप आभारी. ही सभा संपली आहे असं मी जाहीर करतो.